खडकलाट येथे समाज कंटकांचा ग्रामस्थांच्या वतीने जाहीर निषेध। खडकलाट येथील मध्यवर्ती छत्रपती शिवाजी महाराज चौकात बेंगळूर येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि बेळगाव येथील क्रांतिकारी संगोळी रायण्णा यांच्या पुतळ्याशी विटंबना करणाऱ्या देशद्रोही आणि समाज कंटकांच्या ग्रामस्थांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला। यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते। ग्रामपंचायत सदस्य गंगाराम पुजारी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस तर शिवाजी महाराज तरुण मंडळाचे अध्यक्ष सुनील पोळ यांच्या हस्ते क्रांतिकारी संगोळी रायण्णा यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला। तर माजी ग्रामपंचायत सदस्य शंकर भदडी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले। उपस्थित ग्रामस्थांच्या वतीने पुष्पवृष्टी करून दोन्ही नेत्यांना अभिवादन करण्यात आले। यावेळी मिथुन अंकली म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू धर्माचे रक्षक आहेत, तर संगोळी रायण्णा हे मोठे क्रांतिकारक आहेत। त्यांच्या पुतळ्याची विटंबना करणे ही अत्यंत लज्जास्पद घटना असून असे समाज विघातक कार्य करणाऱ्या व्यक्तींच्यावर कठोर कारवाई करावी आणि त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली। बोलो कर्नाटक माता के। ಮಣ್ಣಿನ ದಿವಸ ನಮ್ಮ ಬೆಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಹಿಂದುತ್ವದ ಪ್ರತಿಪಾದಕ ಹಿಂದೂ ರಾಷ್ಟ್ರದ ನಿರ್ಮಾಪಕರಾಗಿರುವಂತಹ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಆರಾಧ್ಯ ದೈವತರಾದ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರಿಗೆ ಮಸಿ ಬಳಿಯುವ ಪ್ರಕರಣ ಮತ್ತು ಕನ್ನಡದ ಸಿಡಿಲು ಮರಿ ರಾಣಿ ಚೆನ್ನವಳ ಬಲಗೈ ಬಂಟ ಸಂಗೊಳ್ಳಿ ರಾಯಣ್ಣನವರ ಮೂರ್ತಿಯನ್ನು ವಿಕೃಪಗೊಳಿಸಿರ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಘಟನೆ ಕನ್ನಡ ನಾಡಿನಲ್ಲಿ ನಡೆದಿದೆ। ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ಅದನ್ನು ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಪುಂಡರ ಈಗ ಕಾರ್ಯವನ್ನು ನಮ್ಮ ಖಡಕಲಾಡ ಜನತೆ ಬಹುವಾಗಿ ಖಂಡಿಸ್ತೇವೆ ನಾವು। ಯಾಕಂದರೆ ಇಬ್ಬರು ಮಹಾನುಭಾವರು ನಮ್ಮ ದೇಶಕ್ಕಾಗಿ ಪ್ರಾಣ ಕೊಟ್ಟಿರುವಂಥವ್ರು, ಇಬ್ಬರು ಹಿಡಿದಿದ್ರೆ ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶ ಸ್ವತಂತ್ರ ಆಗೋದ್ರಲ್ಲಿ ಕೂಡ ಸಂಶಯ ಇತ್ತು ಅನ್ನೋದನ್ನು ನಾವು ಹೇಳಬೇಕಾಗ್ತದೆ। ನಮ್ಮ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಮತ್ತು ಸಂಗೊಳ್ಳಿ ರಾಯಣ್ಣರು ಒಂದೇ ನಾಣ್ಯದ ಎರಡು ಮುಖಗಳಾಗಿ ಭಾರತ ದೇಶದ ಇತಿಹಾಸದಲ್ಲಿ ಸ್ಥಿರಾಗಿ ಉಳಿದಿದ್ದಾರೆ। ಅಂಥವರ ಪ್ರತಿಮೆಗಳನ್ನು ವಿರೂಪಗೊಳಿಸಿರ್ತಕ್ಕಂಥ ನೀಚ ಪುಂಡ್ರನ್ನ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರ ಕೂಡಲೇ ಬಂಧಿಸಬೇಕು, ಅವರಿಗೆ ತೀವ್ರವಾದ ಶಿಕ್ಷೆಯನ್ನು ಕೊಡಬೇಕು। ಈಗಾಗಲೇ ಬೆಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ಮೂವರನ್ನ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ ವಶಪಡಿಸಿಕೊಂಡಿದೆ। ಅದರಂತೆ ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಕೂಡ ರಾಯಣ್ಣನವರ ಪುತ್ಥಳಿಯನ್ನು ಈಗಾಗಲೇ ಹೊಸದಾಗಿ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ತಪ್ಪಿತಸ್ಥರ ವಿರುದ್ಧ ಕಾನೂನು ಕ್ರಮ ಆಗಬೇಕು, ಅವರನ್ನು ಜೈಲಿಗೆ ಹಾಕಿ ಅವರಿಗೆ ಮರಣ ದಂಡನೆಯನ್ನು ವಿಧಿಸಬೇಕಂತ। कोळी समाजाचे अध्यक्ष सुनील कोळी म्हणाले, काही मोजक्या समाजकंटकांच्यामुळे समाजात तिढा निर्माण होतात। कोणी शाही टाकले किंवा पुतळ्याची विटंबना केले तर क्रांतिकारकांचे अथवा शिवाजी महाराजांचे कार्य पुसले जाणार नाही, पण अशा परिस्थितीत सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन लढा द्यावी आणि पोलीस प्रशासनाने व कर्नाटक सरकारने अशा समाजकंटकांचा ताबडतोब बंदोबस्त करण्याची मागणी केली। ನಮ್ಮ ಹಿಂದೂ ಸಾಮ್ರಾಟ ನಮ್ಮ ದೇಶದ ಹಿಂದೂ ಸಮಾಜದ ಒಬ್ಬ ಗಣ್ಯ ವ್ಯಕ್ತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು, ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ದೇಶದ ಮತ್ತೊರ್ವ ಹೋರಾಟಗಾರ ಸಂಗೊಳ್ಳಿ ರಾಯಣ್ಣಗೆ ಇವತ್ತು ಮೂರ್ತಿಯೇ ಇವತ್ತು ಅವಮಾನ ಆಗಿದೆ। ಅಂದರೆ ಬೆಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ ಪುತ್ರಿಗೆ ಮಸಿ ಎಳೆಯುವ ಪ್ರಕರಣ, ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕ್ರಾಂತಿವೀರ ಸಂಗೊಳ್ಳಿ ರಾಯಣ್ಣ ಮೂರ್ತಿಗೆ ಧ್ವಂಸ ಮಾಡುವ ಪ್ರಕರಣ, ಈ ಪ್ರಕರಣವನ್ನು ನಾವು ಇವತ್ತಿನ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ತುಂಬ ವಿಷಯವಾಗಿ ನಾವು ಇದನ್ನು ಖಂಡಿಸಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇವೆ। ಯಾಕಂದರೆ ನಾವು ಇವತ್ತು ನಾವು ಗಡಿಭಾಗದಲ್ಲಿ ಮರಾಠ ಅಥವಾ ಆಗಿರ್ಬೋದು ಕನ್ನಡಿಗರಾಗಿರ್ಬೋದು ಒಂದೇ ಭಾವನೆಯಿಂದ ಅಥವಾ ಎಲ್ಲ ಅಂತಮರಾಗಿ ನಾವು ಬಾಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ। ಇದರಲ್ಲಿ ಕೆಲವು ಪುಂಡರು ಈ ಕನ್ನಡ ಮತ್ತು ಮರಾಠಿ ಭಾವನೆಗಳೊಂದಿಗೆ ಆಟ ಆಡಲಿಕ್ಕೆ ಅಂದರೆ ಇವರಿಗೆ ಜಗಳ ಹಚ್ಚಲಿಕ್ಕೆ ಕೆಲವು ಜನರು ಇಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಕೈವಾಡವನ್ನು ತೋರಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಅದಕ್ಕಾಗಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ನಾವು ಖಡಕಲಾಡ ಗ್ರಾಮದ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಇವತ್ತು ನಾವು ಮರಾಠ ಆಗಿರ್ಬೋದು ಅಥವಾ ಕನ್ನಡಿಗರಾಗಿರ್ಬೋದು ಅಥವಾ ಯಾವುದೇ ಭಾಷಾ ಬಂದರು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಸಂಗೊಳ್ಳಿ ರಾಯಣ್ಣನು ನಮ್ಮವನೇ, ಮತ್ತೆ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜನು ನಮ್ಮವೇ, ತಾಯಿ ಚೆನ್ನವಳು ನಮ್ಮ ಎಲ್ಲರೂ ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದು, ನಾವೆಲ್ಲರೂ ಹಿಂದೂ ಅನ್ನುವ ಭಾವನೆಯೊಂದಿಗೆ ಎಲ್ಲರೂ ಬಾಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಇಲ್ಲಿ। ನಾವೆಲ್ಲರೂ ಹಿಂದೂ ಆಗಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದಾಗಿ ಬಾಳೋಣ ಅಂತ। यावेळी धनगर समाजातील वकील सिद्धप्पा करगार यांनीही मनोगत व्यक्त करून समाजकंटकांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली। यावेळी पिंटू हरणे, राजू नाईक, शिवा वाघमोडे, रामा करगार, केरबा नावलगी, सुंदर पाटील, सागर वाघमोडे वाघाई, गणेश हेगाना,
महासाकांत जाधव, नितीन काळवार, रमेश परीट, प्रधानी बोरगुंडे, राहुल गावडे आदींसह युवगर्जने शिवाजी तरुण मंडळातील कार्यकर्ते, बसस्थानक परिसरातील व्यापारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिथुन अंकली यांनी आभार मानले. सगळ्यांच्या माहितीनुसार बेंगलोरमध्ये हिंदू संस्कृतीचे संस्थापक आणि आमच्या सर्वांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला जी शाई लावलं, त्याचबरोबर बेळगावमध्ये झालेल्या एका घटनेमध्ये क्रांतीवीर संगोळी रायना यांच्या पुतळ्याचं जे विटंबना करण्यात आलेली आहे ही अत्यंत निंदनीय असा प्रकार आहे. त्यासाठी आमच्या खडकलाट ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही त्या समाजकंटकांचा या ठिकाणी आम्ही निषेध केलेला आहोत. या माध्यमातून आम्ही पोलीस प्रशासन असो किंवा कर्नाटक सरकार असो आम्ही त्यांना सांगू इच्छितो की जे समाजकंटक आहेत ते दोघं छत्रपती शिवाजी महाराजांची पुतळ्याची विटंबना असो किंवा क्रांतीवीर संगोळी रायना यांच्या पुतळ्याची विटंबना असो, ते ज्यांनी ज्यांनी त्या पुतळ्यांची विटंबना केल्यात त्यांना त्यांनी अटक करावं आणि त्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे असं आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही मागणी करतोय. आणि या ठिकाणी या दोन आमचे दैवत म्हणून आम्ही त्या दैवतांना आम्ही खडकलाट ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी पुष्पवृष्टी करून त्यांचं जे आम्ही तिथं त्याचा गौरव केलेला आहे त्यासाठी इथं जमलेल्या सर्व खडकलाट ग्रामस्थांचं मी त्यांचं कौतुक करतो. आणि खडकलाट हे आजपर्यंत गुण्यागोविंदानं आम्ही या ठिकाणी सर्व भाषिक सर्व जाती धर्मातील लोक नांदत आहोत, यापुढे देखील आम्ही त्याला कोणत्याही प्रकारचं तडा जाऊ देणार नाही असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.